नमस्कार. आज आपण करणार आहोत कांद्याचे भजे. त्यासाठी लागणारे साहित्य: चणा डाळीचे पीठ, कांदा, सोडा, हळद, तेल, मीठ, तिखट, ओवा आणि पाणी. आता आपण भज्यांसाठी लागणारे पीठ भिजवून घेऊ. चणा डाळीचे पीठ, हळद, ओवा, लाल तिखट अर्धा चमचा, चवीपुरते मीठ, अगदी चिमूटभर सोडा, त्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत आपण. चांगलं हे सर्व मिश्रण आपण मिक्स करून घेणार आहोत पिठामध्येच. अशा प्रकारे आपलं पीठ हे भिजवून तयार आहे. आता मी कढईमध्ये तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. आपला कांदा हा चिरून तयार आहे. आता आपण भजे हे टाकून घेणार आहोत. छान असे आपल्याला लालसर तळून घ्यायचे आहे ते भजे. गोल कांदा कापून घेतलेला आहे आपण इथे. आपले हे भजे छान असे तळले गेलेले आहेत. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आपले कांद्याचे भजे तयार आहे. रेसिपी आवडल्यास अवश्य करून पहा. सोनल रेसिपीज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.